स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी चिकन। हे मालवणी चिकन आमच्या मालवणी पद्धतीत कसे बनवले जातात ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊ। हे अर्धा किलो चिकन मी घेतलंय। हे अर्धा नारळ मी किसून घेतलाय। ही लसूण घेतली आहे, जवळजवळ 15-20 पाकळ्या लसणीचे आहेत। आणि अर्धी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे। आणि हा मोठा कांदा मी बारीक चिरून फोडणीला घेतला आहे। हे 3 मी बारीक कांदे चिरून घेतलेले आहे। हे मोठा 1 चमचा आलं लसूण पेस्ट आहे, गरम मसाला आहे, मालवणी लाल मसाला आणि चवीपुरतं मीठ आहे। खोबरं लसूण आणि हे कांदा हा मला चांगला भाजून घ्यायचा आहे आणि मग त्याचं वाटण करायचं आहे। तवा तापलेला आहे आणि पहिला आपण सुकं खोबरं भाजून घेतो आहे। खोबरं आपलं भाजून झालेलं आहे, सुकं खोबरं। आता आपल्याला लसूण टाकायची आहे। आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला। थोडं तेल कांद्यामध्ये टाकते वाटण भाजण्यासाठी। तेल टाकल्यामुळे कांदा चांगला पटकन फ्राय होतो। कांदा चांगला लाल झाला आहे। आता आपण त्यामध्ये हे ओलं खोबरं कापून ठेवलं आहे ते घालून पुन्हा 2-3 मिनिटं पुन्हा फ्राय करायचे आहे। आपलं कांदा खोबरं आता भाजून झालेलं आहे। आता हे मिक्सरला लावायचं आहे थंड झाल्यानंतर। तोपर्यंत मी तुम्हाला चिकन फोडणीला टाकून दाखवते। गॅस चालू केला आहे। 3 चमचे मी तेल टाकलंय फोडणीसाठी। फोडणीचं तेल आपलं तापलेलं आहे। आता आपण तेजपत्ता टाकूया। कांदा आपण चांगला लाल करूपर्यंत फिरवायचा आहे। आलं लसूण पेस्ट, गरम मसाला, थोडी कोथिंबीर फोडणीला। कोथिंबीर टाकल्यामुळे काय होतं, हिला टेस्ट चांगली येते आणि वास पण सुवासिक येतो। आता आपल्याला लाल मसाला टाकायचा आहे मालवणी। 3 चमचे मी टाकले। थोडीशी हळद। आता आपल्याला चिकन चांगलं परतवायचं आहे फोडणीमध्ये। हे चिकन मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून 15-20 मिनिटं मी ठेवून दिलं होतं। चांगलं हे फोडणीमध्ये आपलं परतून झालेलं आहे। आता मी 1 वाटीभर पाणी ओतणार आहे। गॅस फुल केलेला आहे जरासा। आणि हे आता आपल्याला चांगलं शिजत ठेवायचं आहे। जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आपल्याला चांगलं शिजवायचं आहे। आता हे टोपावरती आपण झाकण ठेवून शिजवणार आहोत। 10-12 मिनिटं झालेली आहे।
चांगलं शिजत आलेलं आहे आणि आपण आता जो मसाला केला आहे वाटण कांद्या खोबऱ्याचं ते मिक्सरला लावलेलं आहे मी, हे आता आपल्याला आतमध्ये सोडायचं आहे. सुकं खोबरं आहे ते मी बारीक वाटलेलं आहे आणि जे ओलं खोबरं होतं ते जाड वाटलेलं आहे, कारण चिकनला वाटप जरा जाड पाहिजे. थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे आणि 10 मिनिटं आपल्याला चांगले शिजवायचं आहे. 10 मिनिटं झाकण टाकून आपण शिजवणार आहोत. आता मी गॅस मीडियम केलेला आहे, कारण वाटण टाकलेलं आहे ते जळू नये यासाठी मीडियम केलेला आहे गॅस. आणि हे झाकण पुन्हा तसंच लावून ठेवते. आपलं चिकन बनवून पूर्ण तयार झालेलं आहे. छान सुंदर चिकन बनलेलं आहे. चांगले आपल्याला चांगली 30 मिनिटं आपल्याला लागलेली आहे. अर्धा तासात हे चांगलं चिकन शिजून तयार झालेलं आहे आणि मी हे तुम्हाला आता काढून दाखवते. हे मालवणी चिकन आपलं बनवून तयार झालं आहे आणि हे तुम्ही पण एकदा मालवणी पद्धतीत हे चिकन करून बघा आणि मला जरूर कळवा. हे आमच्या गावाला ह्याला कोंबडी वडे म्हणतात आणि हे वड्यांबरोबर खाल्लं जातं. तसं मी आज बनवलेलं आहे. हे तुम्हाला आवडलं असलं तर लाईक करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.